आतापर्यंत सगळ्यांना आपलं समजत आलं होतं, आता गरम होणारा हिटर आणि विरोधात जाणारा शूटर सगळे पिसणार। नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम। स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या YouTube चॅनल RGCreationsला एका नवीन आणि मोस्ट डिमांडेड व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, जशा प्रकारचा स्टेटस व्हिडिओ तुम्ही आता स्क्रीनवर बघत आहात, तशा प्रकारचा स्टेटस व्हिडिओ जर तुम्हाला पण बनवायचा असेल तर मग तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल, जेणेकरून आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इथे जे काही स्टेप्स सांगितले आहेत ते स्टेप तुम्हाला इथे चांगल्या प्रकारे समजतील आणि नंतर मग तुम्हाला आपला व्हिडिओ बनवताना कसलीही अडचण येणार नाही। ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओ एडिटिंग ट्युटोरियल व्हिडिओला सुरुवात करूया। तर बघू शकता मित्रांनो, आता मी तो ओपन केला आहे अलाइट मोशन ॲप्लिकेशन। बट हे वाला ॲप ओपन करण्या अगोदर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समधून आपले जे काही शेक इफेक्ट बीटमार्क प्रोजेक्ट आहेत ते दोन्ही प्रोजेक्ट तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचे आहेत। तर आता हे वाले प्रोजेक्ट इम्पोर्ट केल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला इथं आपली जी काही बीटमार्क प्रोजेक्ट आहे त्याला तुम्हाला इथं ओपन करून द्यायचा। ओके, तर बघू शकता मित्रांनो, काय अशा प्रकारची बीटमार्क प्रोजेक्ट असणार आहे। तर या वाल्या प्रोजेक्टमध्ये मी तुम्हाला इथं जवळपास जेवढे काही टेक्स्ट पीएनजी आहेत त्या टेक्स्ट पीएनजीचे लेयर्स मी तुम्हाला इथं ॲड करून दिले आहेत। तर आता तुम्हाला करायचं काय, सिम्पली सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा, इमेजल व्हिडिओ मध्ये तर सिम्पली तुम्हाला इथे एक बॅकग्राऊंड लाईट इफेक्ट व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा। ओके, तर काय अशा प्रकारचा लाईट इफेक्ट असणार आहे। तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मच्या ऑप्शन यायचा आहे, थर्ड वाले ऑप्शन मध्ये येऊन लेफ्ट साइडला स्क्रॉल करून बॅक यायचा आहे। बॅक आल्यानंतर तुम्हाला करायचं काय, तर सिम्पली सर्वात स्टार्टिंगला येऊन हा वाला जो इफेक्ट आपण ऍड केला आहे त्याला पकडून सिम्पली एकदम खाली तुम्हाला काय अशा प्रकारे ऍडजस्ट करून द्यायचा। ओके, तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं 7.48 सेकंद राहायचं आहे। सिम्पली त्या व्हिडिओवर टॅप करायचा आहे आणि इथं जो काही राईट साईडला पार्ट आलाय तो तुम्हाला इथे राईट करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो, आता एवढं केल्यानंतर सिम्पली प्लसवर टॅप करायचा, इमेज अँड व्हिडिओ मध्ये येऊन तर आता ज्या पण फोटोवर तुम्हाला हा वाला व्हिडिओ बनवायचा असेल तर ते फोटो तुम्हाला इथे ऍड करून द्यायचे। ओके, तर आता सर्वात अगोदर मी इथं हा वाला फोटो ऍड करतो। फोटो ऍड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मच्या ऑप्शनवर यायचा आहे, थर्ड वाले ऑप्शन मध्ये लेफ्ट साईडला स्क्रॉल करून बॅक यायचा आहे, पुढच्या बीटवर येऊन इथं जो काही राईट साईडला पार्ट आलाय तो तुम्हाला इथे राईट करून द्यायचा। ओके, काय अशा प्रकारे सिम्पली पुढचा फोटो देखील तुम्हाला इथे इम्पोर्ट करायचा आहे। पुन्हा एक वेळा फोटोला तुम्हाला परफेक्टली ॲडजस्ट करायचा आहे, बॅक यायचा आहे, बॅक केल्यानंतर पुढच्या बीटवर येऊन इथं जो काही राईट साईडला पार्ट आलाय तो तुम्हाला इथे राईट करून द्यायचा। ओके, तर बघू शकता मित्रांनो, काय अशा प्रकारे इथं जे म्युझिक त्या म्युझिकचे बीट मी तुम्हाला इथे मार्क करून दिले, तर सिम्पली त्या बीटनुसार तुम्हाला इथं फोटो ॲडजस्टमेंट करून द्यायचे। ओके, तर चला मित्रांनो, मी आता जवळपास शेवटपर्यंत मी इथं 1 बाय 1 फोटो ॲडजस्ट करून देतो। ओके, तर तुम्हाला पण काय अशा प्रकारे सिम्पली या बीट्समध्ये तुम्हाला फोटो इम्पोर्ट करून द्यायचे। ओके, तर मित्रांनो, जोपर्यंत मी इथं फोटो इम्पोर्ट करत आहे तोपर्यंत जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मग पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल आयकॉन आहे त्याला तुम्ही ऑलवर सेट करा, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल। तर बघू शकता मित्रांनो, काय अशा प्रकारे या म्युझिकमध्ये जवळपास शेवटपर्यंत इथे जेवढे काही बीट्स होते तर त्या बीट्समध्ये मी इथं फोटो इम्पोर्ट करून दिले आहेत। ओके, तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करून 7.48 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचा, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर एक ब्लॅक शॅडो पीएनजी आहे तो पीएनजी तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा। ओके, बघू शकता मित्रांनो, काय अशा प्रकारचा ब्लॅक शॅडो पीएनजी असणार आहे। तुम्हाला करायचं काय, खाली मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मच्या ऑप्शनवर यायचा आहे, त्याच्यानंतर थर्ड वाले ऑप्शन मध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून हा वाला जो पीएनजी आहे तो तुम्हाला एकदम खाली काय अशा प्रकारे ॲडजस्ट करून द्यायचा। ओके, आता बॅक यायचा आहे, बॅक आल्यानंतर शेवटला येऊन या वाल्या पीएनजीला तुम्हाला काय अशा प्रकारे लांबवून द्यायचा। ओके, आता बॅक यायचा आहे, बॅक आल्यानंतर आणखी एक वेळा तुम्हाला इथे 7.47 सेकंदवर यायचा आहे, प्लसवर टॅप करायचा, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर मी तुम्हाला इथे एक टेक्स्ट पीएनजी दिलाय तो टेक्स्ट पीएनजी तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा। ओके, तर बघू शकता मित्रांनो, काय अशा प्रकारचा एकदम HD क्वालिटीचा टेक्स्ट पीएनजी असणार आहे। तुम्हाला करायचं काय, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये यायचा आहे, थर्ड वाले ऑप्शन मध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून तर याला तुम्हाला मोठं करायचं आहे, फर्स्ट वाले ऑप्शन मध्ये येऊन हा जो पीएनजी आहे तो तुम्हाला एकदम खाली असा परफेक्टली मधोमध ॲडजस्ट करायचा। ओके, बघू शकता मी इथे ॲडजस्ट करून देत आहे। आता बॅक यायचा आहे, बॅक आल्यानंतर शेवटला येऊन या वाल्या पीएनजीला देखील तुम्हाला इथे लांबवून द्यायचा आहे, बॅक यायचा। तर आता एवढं केल्यानंतर तुम्हाला इथे करायचं काय, तर आपण इथं जेवढे काही टेक्स्ट पीएनजी आणि फोटो ॲड केले त्याच्यामध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचा आहे। तर त्याच्यासाठी सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि मी जो शेक इफेक्ट प्रोजेक्ट तुम्हाला इथं दिलाय त्यावाल्या प्रोजेक्टला ओपन करायचा आहे। हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आता तुम्हाला करायचं आहे, तर सिम्पली तुम्हाला इथं सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर टॅप करायचा, इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत, बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावाल्या प्रोजेक्टला तुम्हाला ओपन करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो, हा
हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आता सिम्पली तुम्हाला इथं राईट साईडला स्क्रॉल करून 7.48 सेकंडच्या पुढे तुम्हाला इथं जेवढे काही कमी साईजचे फोटो तुम्हाला इथं दिसत असतील तर त्यावाल्या फोटोमध्ये सिम्पली हा फर्स्ट वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायचा. ओके, तर बघू शकता मित्रांनो इथं जो मोठ्या साईजचा फोटो आहे तो फोटो तुम्हाला इथं सोडायचा आहे आणि त्याच्या पुढे तुम्ही इथं बघू शकता तुम्हाला कमी साईजचे फोटो दिसत असतील तर त्यावाल्या फोटोमध्ये सिम्पली तुम्हाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचे आहेत. ओके, तर चला मित्रांनो अशा प्रकारे मी सिम्पली इथं जवळपास काही कमी साईजचे फोटो तुम्हाला इथं दिसत असतील तर त्यावाल्या फोटोमध्ये मी सिम्पली इफेक्ट अप्लाय करून देतो. ओके, तर तुम्हाला पण अशा प्रकारे सिम्पली इथं जेवढे काही कमी साईजचे फोटो दिसत असतील त्याच्यामध्ये इफेक्ट अप्लाय करून द्यायचे. ठीक आहे, तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे इथे जवळपास शेवटपर्यंत इथे जेवढे काही कमी साईजचे फोटो होते त्या फोटोमध्ये मी इफेक्ट अप्लाय करून दिले आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला इथे जे काही मोठ्या साईजचे फोटो दिसत असतील तर ते फोटो मी इथे सोडून दिले आहेत. ओके, पण जे कमी साईजचे फोटो होते त्याच्यामध्ये मी इथे इफेक्ट अप्लाय करून दिले आहेत. ओके, आता एवढं केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आहे आणि मी जो शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिला आहे त्यावाल्या प्रोजेक्टला तुम्हाला इथे ओपन करून द्यायचा आहे. हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली शेवटच्या फोटो टॅप करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत, बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावाल्या प्रोजेक्टला तुम्हाला इथे ओपन करून द्यायचा आहे. तर मित्रांनो हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला राईट साईडला स्क्रॉल करायचा आहे. राईट साईडला स्क्रॉल केल्यानंतर बघू शकता तुम्हाला इथे जेवढे काही मोठ्या साईजचे फोटो आपण इथे सोडले होते तर त्यावाल्या फोटोमध्ये सिम्पली तुम्हाला हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथे अप्लाय करून द्यायचा. ओके, तर चला मित्रांनो मी आता जवळपास शेवटपर्यंत तुम्हाला इथे जेवढे काही मोठ्या साईजचे फोटो तुम्हाला दिसत असतील तर त्या फोटोमध्ये आता मी इथे इफेक्ट अप्लाय करून देतो. ओके, तर तुम्हाला पण अशा प्रकारे सिम्पली जेवढे काही मोठ्या साईजचे फोटो इथे राहिले असतील त्या फोटोमध्ये सिम्पली तुम्हाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचे. ठीक आहे, तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे इथे जवळपास सगळे काही फोटो होते त्या फोटोमध्ये मी इफेक्ट अप्लाय करून दिले आहेत. तर आता एवढं केल्यानंतर बॅक यायचं आहे पुन्हा एक वेळ त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करायचा आहे. हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आणि इथं जो टेक्स्ट पेन जे आहे त्या टेक्स्ट पेन जो टॅप करायचा इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत, बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावाल्या प्रोजेक्टला तुम्हाला ओपन करून द्यायचा आहे. हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं 7.48 सेकंडच्या पुढे आपण जो टेक्स्ट पेन जे ॲड केला आहे त्याच्यावर टॅप करून इथं हा वाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा. ओके, आता सिम्पली तुम्हाला इथं 7.48 सेकंड भरायचा आहे, प्लसवर टॅप करायचा आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर तुम्हाला एक ओव्हरले इफेक्ट ॲड करून द्यायचा. ओके, बघू शकता मित्रांनो अशा प्रकारचा ओव्हरले इफेक्ट असणार आहे. तुम्हाला करायचं काय वरती 3 डॉटवर क्लिक करायचा, इथं तुम्हाला फिल स्क्रीन नावाचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये यायचं आहे, थर्ड वाले ऑप्शन मध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून बॅक यायचा आहे, ब्लेंडिंग अँड ओपॅसिटी मध्ये येऊन लाइटन मध्ये येऊन याला स्क्रीनवर ॲडजस्ट करायचा आहे, बॅक यायचा आहे, शेवटला येऊन आता तुम्हाला करायचं काय तर इथे राईट साईडला जो काही पार्ट आलाय तो तुम्हाला इथे ट्रिम टू राईट करून द्यायचा. ओके, आता सिम्पली तुम्हाला इथे सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर तुम्हाला वरती स्क्रॉल करायचं आहे. वरती स्क्रॉल केल्यानंतर बघू शकता इथे मी तुम्हाला काही टेक्स्ट पेनचे लेयर्स ॲड करून दिले होते तर त्याच्या शेजारी तुम्हाला जे काही डोळ्याचा आयकॉन दिसते त्याच्यावर टॅप करून ते वाले जे पेन जे आहेत ते पेन जी तुम्हाला काय अशा प्रकारे इथे एनेबल करून द्यायचे आहेत. ओके, तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे सर्व काही टेक्स्ट पेन जी इथे एनेबल झालेले आहेत. ओके, तर आता एवढं केल्यानंतर आपला हा वाला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ इथं फायनली रेडी झाला आहे. तर आता वरती दिलेल्या चौकली आयकॉनवर तुम्हाला टॅप करायचा आहे आणि आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला इथे एक्सपोर्ट करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो हाच होता आपला आजचा व्हिडिओ. हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर बघ लाईक करू शकता आपल्या यावाल्या व्हिडिओला आणि काय अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया आपल्या आणखी एका नवीन आणि मजेशीर व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.